नमस्कार. पावसाळा सुरू झालेला आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल कापण्या. चला तर सुरुवात करूया. गूळ कट करून घेऊया. एक वाटी कोमट पाणी घेतलेलं आहे. गूळ पण त्याच प्रमाणात घेतला आहे. आता गूळ पाण्यात विरघळून घेऊया. आता आपण पीठ मिक्स करून घेऊया. एक वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे डाळीचं पीठ, 4 चमचे रवा, चवीपुरतं मीठ, वेलची पूड घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. आता गुळाचं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळून झालंय. आता एक 10 मिनिटं आपण भिजू देऊया. झाकून ठेवूया. साधारण 10 मिनिटे आपण पीठ छान भिजून घेतलं आहे. आता आपण कापण्या लाटून घेऊया. थोडी खसखस घालूया त्याच्यावर आणि लाटून घेऊया. कापून घेऊयात.
कापण्या आता तळून घेऊयात.